हेलो स्टूडेंट्स, इन आवर प्रीवियस लेक्चर वी आर स्टार्ट आवर यूनिट नंबर थर्ड, दैट इज वर्किंग कैपिटल मैनेजमेंट. इन आवर प्रीवियस लेक्चर वी आर स्टडीड ए थ्री कॉन्सेप्ट्स, दैट इज मीनिंग ऑफ वर्किंग कैपिटल मैनेजमेंट, देन नेसेसिटी और इम्पोर्टेंस ऑफ वर्किंग कैपिटल मैनेजमेंट, देन estimation of working capital management. Okay, estimation, we already discussed the meaning of estimation and methods of estimation of working capital. Okay, in our today's lecture we are going to start a new content of unit number 3, that is fund flow statement. Okay, in this content we have to study a theoretical part of fund flow statement as well as practical illustrations on fund flow statement. Okay, so here first of all we study the meaning of fund flow statement. Okay, fund flow statement means a balance sheet is, okay, fund flow statement is a it is a comparison between two balance sheets, that is opening balance sheet and closing balance sheet, because a balance sheet cannot show a financial, true financial position of the business, because balance sheet is a static, it is a fixed on a particular day. So it does not show the changes in assets and changes in liability. So that here the fund flow statement is necessary to compare the items in a balance sheet, that is opening balance sheet items and closing balance sheet items. We compare the items in opening balance sheet and closing balance sheet and then show a changes in working capital, show it shows a changes in assets and changes in liability. So here again we study the meaning. A balance sheet is a static showing the financial position of a business on a particular day. It does not throw any light on the change in the items that have taken place over a certain period. For this purpose, it is necessary to compare the two balance sheets as on two dates, wise as at the date of commencement of the period, that is an opening balance sheet, and as at the end of the period, that is a closing balance sheet. The comparison of the two balance sheets indicates the changes in items, whereas the fund flow statement discloses the reason of such changes. For example, if there is an increase in value of machinery by ₹50,000 and there is also corresponding increase in the amount of debentures during the period, it can be concluded that the funds made available by issue of debentures are used for purchase of machinery. The change in the financial position does result from operating profit. The success or failure of any business depends upon the availability of funds and their better utilization. The fund flow statement reveals the sources from which the funds are made available and how they are utilized or applied. In other words, the fund flow statement explains in a brief the changes occurred in the item into balance sheet dates. Okay, so here we already discussed what is mean by fund flow statement. So fund flow statement shows the changes in assets and changes in liabilities. Okay, because the balance sheet is static, it is a fixed. Okay, so it does not show a changes in the assets and changes in liability. So that here the fund flow statement is necessary to prepare to compare the two balance sheets. Okay, two balance sheet as on two dates, wise at the date of commencement, means at the date of commencement of period, that is opening balance sheet, and end of the period means closing balance sheet. Okay, so the comparison of two balance sheet indicates the changes in items, that is changes in working capital, changes in assets and changes in liabilities. So the fund flow statement discloses the reason of such changes. What they disclose? They disclose the reason why the changes occurred in the two balance sheet.
ओके द फंड फ्लो स्टेटमेंट रिवील्स द चेंजेस इन टू बैलेंस शीट डेट्स. ओके सो हियर एग्जाम्पल इज गिवन. फॉर एग्जाम्पल इफ देर इज एन इन्क्रीज इन द वैल्यू ऑफ मशीनरी बाय रुपीज 50,000 म्हणजे मशीनरीमध्ये 50,000 रुपयाने वाढ झाली आहे. ओके मग याचा करस्पॉन्डिंग इन्क्रीज कशात झालेला आहे, कोणत्या अमाऊंटवर झालेला आहे हे बघितलं जातं. म्हणजे इन्क्रीज इन द अमाऊंट ऑफ डिबेंचर्स ड्युरिंग द पिरियड. इट कॅन ऑल्सो कन्क्लुडेड दॅट द फंड्स मेड अवेलेबल बाय इश्यू ऑफ डिबेंचर आर यूज्ड फॉर परचेस ऑफ मशीनरी. म्हणजे जे डिबेंचर इश्यू केलेले आहेत ते इश्यू केले डिबेंचर आणि डिबेंचरच्या द्वारे जे काही पैसे तुम्ही कलेक्ट केलेले आहेत ते कशामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट केले असतील, तर मशीनरी खरेदी करण्यासाठी केले असतील. तर या पद्धतीत जे काही चेंजेस होतील ते इथं काय केले जातात बघितले जातात. त्याचबरोबर याचा इम्पॅक्ट कशावरती होणार आहे, तर जो काही चेंज झालेला आहे त्याचा इम्पॅक्ट ऑपरेटिंग प्रॉफिटवरती होणार आहे हे एक इथं आपल्याला दिसून येतं. आता यावरून काय होतं, तर विथ द हेल्प ऑफ प्रिपेरिंग फंड फ्लो स्टेटमेंट इट रिवील्स द सक्सेस ऑर फेल्युअर ऑफ द बिझनेस ऑर्गनायझेशन्स बिकॉज इट इज डिपेंड ऑन द अवेलेबिलिटी ऑफ फंड्स अँड देअर बेटर युटिलायझेशन. मीन्स अवेलेबल फंड आर यूज्ड फॉर द पर्पज ऑफ बिझनेस. ओके अँड इट शोज इट रिवील्स द सक्सेस अँड फेल्युअर ऑफ द बिझनेस ऑर्गनायझेशन. ओके द फंड फ्लो स्टेटमेंट ऑल्सो रिवील्स द सोर्सेस फ्रॉम विच द फंड्स आर मेड अवेलेबल. इट मीन्स द फंड फ्लो स्टेटमेंट शोज द फंड इनफ्लो ऑफ फंड अँड आउटफ्लो ऑफ फंड. इनफ्लो मीन्स द फंड्स आर कमिंग इन द बिझनेस, आउटफ्लो मीन्स द फंड विच इज युटिलाइज्ड विच इज अप्लाइड फॉर द बिझनेस पर्पजेस. ओके सो इट रिवील्स द इनफ्लो अँड आउटफ्लो ऑफ फंड. इन अदर वर्ड्स द फंड फ्लो स्टेटमेंट एक्सप्लेन्स इन ब्रीफ चेंजेस अकर्ड इन द आयटम इन टू बॅलन्स शीट डेट्स. ओके वी ऑलरेडी डिस्कस, इट शोज द चेंजेस अकर्ड बिटवीन टू बॅलन्स शीट डेट्स. ओके सो हियर डेफिनेशन इज गिवन हियर इन द वर्ड्स ऑफ एंथोनी. द फंड फ्लो स्टेटमेंट डिस्क्राइब्स द सोर्सेस फ्रॉम विच ॲडिशनल फंड्स वेअर डिराइव्ड अँड द यूज टू विच दीज फंड्स वेअर पुट. म्हणजे जो काही फंड आहे ॲडिशनल फंड आहे तो कुठून आला आणि तो फंड कुठे युटिलाइज केला, कुठे ॲप्लाइड केला, कुठे ॲप्लिकेशन केलं हे पाहिलं जातं, हे शो केलं जातं. ते कशातून केलं जातं, फंड फ्लो स्टेटमेंटमधून. ओके म्हणजे सोर्सेस ऑफ फंड अँड ॲप्लिकेशन ऑफ फंड. ओके देन अनदर डेफिनेशन, फोल्क डिफाइन द फंड फ्लो स्टेटमेंट ॲज स्टेटमेंट ऑफ सोर्सेस अँड ॲप्लिकेशन ऑफ फंड इज अ टेक्निकल डिवाइस डिझाईन्ड टू ॲनालाइज द चेंजेस इन द फायनान्शियल कंडिशन ऑफ अ बिझनेस एंटरप्राइजेस बिटवीन टू डेट्स. दिस स्टेटमेंट इज ऑल्सो नोन ॲज फंड रिसिव्ड अँड डिसबर्स्ड स्टेटमेंट. स्टेटमेंट ऑफ फंड्स सप्लाइड अँड अप्लाइड वेअर गॉट वेअर गोन स्टेटमेंट एक्सेट्रा. सो रिमेंबर द अनादर नेम ऑफ फंड फ्लो स्टेटमेंट, दॅट इज फंड रिसिव्ड अँड डिसबर्स स्टेटमेंट, देन स्टेटमेंट ऑफ फंड्स सप्लाइड अँड अप्लाइड. ओके सो दीज आर द अनादर नेम ऑफ फंड फ्लो स्टेटमेंट. ओके सो हियर तुमच्या लक्षात आलं असेल की फंड फ्लो स्टेटमेंट म्हणजे काय आहे. तर फंड फ्लो स्टेटमेंट यामुळे काय रिव्हील होत असते, तर त्या बिझनेस एंटरप्राइजेसचं सक्सेस असेल किंवा फेल्युअर असेल, किती फंड त्या बिझनेस एंटरप्राइजेसमध्ये अवेलेबल आहे त्याच्यावरती राहील. मग हे कसं शोधलं जातं, तर जे काय फायनान्शियल स्टेटमेंट्स तुम्हाला दिली जातात याच्यावरून तुम्हाला हे शक्य होईल का, शोधणं नाही. मग यासाठी तुम्हाला फंड फ्लो स्टेटमेंट प्रिपेअर करावं लागतं. यामध्ये कशाचं कम्पॅरिझन केलं जातं, तर इट कम्पेअर यामध्ये दोन बॅलन्स शीटचं तुम्हाला कम्पॅरिझन करावं लागतं, एक ओपनिंग बॅलन्स शीट आणि क्लोजिंग बॅलन्स शीट. ओके आणि यामध्ये काय चेंजेस झालेलं आहे हे विचारात घ्यावं लागतं आणि त्याच्यावरून आपण फंड फ्लो स्टेटमेंट प्रिपेअर करत असतो. म्हणजेच स्टेटमेंट चेंजेस इन वर्किंग कॅपिटल हे एक इथं महत्त्वाचं स्टेटमेंट तुमचं राहील की त्यामध्ये
काय चेंजेस झालेला आहे आणि विथ द हेल्प ऑफ दॅट स्टेटमेंट वी हॅव टू प्रिपेअर फंड फ्लो स्टेटमेंट दॅट इज सोर्सेस ऑफ फंड अँड ॲप्लिकेशन ऑफ फंड. ओके, सो इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू अंडरस्टँड द चेंजेस इन वर्किंग कॅपिटल. देन मिनिंग ऑफ फंड, वॉट इज मीन बाय फंड. द टर्म फंड इज यूज्ड इन थ्री डिफरंट मिनिंग. इन इट्स नॅरो सेन्स इट इज टेकन ॲज कॅश. When it is taken as cash, the statement prepared is termed as cash flow statement, which shows incoming and outgoing of cash only. So cash flow statement shows the inflow of cash and outflow of cash. Okay, so fund means it is a cash, and for cash we have to for a cash we have to prepare a cash flow statement. Okay, then here cash flow statement, then next the cash flow statement records all receipt of cash from cash from the sources of fund, whereas all payment in cash were recorded in cash flow statement, that is sources of cash or sources of fund and application of fund. Okay, this is a narrow concept because all movement which affect the financial position of the business but which do not involve cash receipt or cash payment fall outside the scope of the term fund, that is credit purchase of furniture or issue of shares for purchase of goods, etc. It is not a fund. Okay, the term fund when used in its broadest sense cover all assets and liabilities. The entire asset side shows use of fund, that is application of fund, whereas the entire liability side shows the sources of fund. Okay, so third concept, okay, that is total of all assets is known as fund, as well as it means application of fund. Those fund which is come in the business are applied in purchase of assets to create a current assets. Okay, so all these are the funds, okay, of the organization. And sources of fund means all the liability side, that is share capital, okay, then creditors, okay, bank overdraft, all these are the, then reserve and surplus, all these are the sources of fund. And out of these sources of fund, the amount which is utilized for purchase of assets to create current assets are considered as application of fund. The above two concepts are the two extremes, and the most accepted concept is the working capital concept. So here working capital concept, okay, so here we working capital concept is very important. Here we study the working capital. Okay, so working capital concept means what? So working capital concept is the concept covers all movements where whether involving cash or not. It include cash or not that affect the working capital. Any movement which increase working capital is a source of fund. Okay, म्हणजे जेवढे काही कॅपिटल मध्ये वाढ होईल, ओके, त्या सर्व गोष्टींना काय म्हटलं जातं, तर वर्किंग कॅपिटल मध्ये कन्सिडर केलं जातं. त्यानंतर त्यामध्ये येणाऱ्या कोणकोणत्या गोष्टी आहेत ते सांगले बघा. दॅट अफेक्ट द वर्किंग कॅपिटल, एनी मुवमेंट विच इन्क्रीज वर्किंग कॅपिटल इज सोर्स ऑफ फंड. फॉर एक्झाम्पल सेल ऑफ फिक्स्ड ॲसेट ॲज इट रिझल्ट इन टू इन्क्रीज इन करंट ॲसेट, दॅट इज कॅश. इट इन्क्रीज इन द कॅश, सो इट इज इन्क्लुडेड इन द वर्किंग कॅपिटल. एनी मुवमेंट विच डिक्रीज वर्किंग कॅपिटल इज अन ॲप्लिकेशन ऑफ फंड. ओके, सो डिक्रीज इन वर्किंग कॅपिटल इट मीन्स ॲप्लिकेशन ऑफ फंड. बघा, लक्ष द्या, इथं खूप महत्त्वाचा पॉईंट आहे की
काय झालेलं आहे, सोर्सेस ऑफ फंड कधी म्हटलं जातं, सोर्सेस ऑफ फंड कधी म्हटलं जाईल की ज्यावेळेस वर्किंग कॅपिटल वाढेल, इन्क्रीज होईल, त्यावेळेस तुमचा सोर्सेस ऑफ फंड काय होणार आहे, वाढणार आहे. लक्षात आलं? आता फंड कधी इन्क्रीज होतो, तर तुम्ही एखादी फिक्स्ड ॲसेट्स विकली, तुमच्याकडे कॅश येणार आहे, ती कॅश म्हणजे काय असणार आहे, तुमचा सोर्सेस ऑफ फंड असणार आहे. त्याचबरोबर एखा काय म्हटलं की वर्किंग कॅपिटल डिक्रीज झालं म्हणजे त्याला आपण काय म्हटलं पाहिजे, ॲप्लिकेशन ऑफ फंड, ॲप्लिकेशन ऑफ फंड म्हटलं पाहिजे. मग ॲप्लिकेशन ऑफ फंड कशाने होणार आहे, तर रिपेमेंट ऑफ डिबेंचर, इट डिक्रीजेस द करंट ॲसेट्स, दॅट इज कॅश. म्हणजे डिबेंचर तुम्ही इश्यू केलेलं त्याचं रिपेमेंट केलेलं आहे, म्हणजे सेटल केलेलं आहे, याचा अर्थ तुमची करंट ॲसेट्स डिबेंचरचे काय झालेले आहे, कमी झालेले आणि कॅश गेलेली आहे. ओके, रिपेमेंट किंवा पेमेंट करणार डिबेंचरचं म्हणजे कॅश बिझनेसमधून जाणार, म्हणजे ती कॅश काय केली, तुम्ही युटिलाइज केली, ॲप्लाईड केली, म्हणून तुमचं वर्किंग कॅपिटल काय झालेलं आहे, डिक्रीज झालेलं आहे, हे त्याला म्हटलं जातं. आता याचं ड्रॉबॅक काय आहे, तर या कन्सेप्टचा ड्रॉबॅक इथं सांगितला आहे. ड्रॉबॅक ऑफ दिस कन्सेप्ट इज दॅट इट डज नॉट टेक इन टू कन्सिडरेशन द मुवमेंट्स विच डू नॉट अफेक्ट द वर्किंग कॅपिटल, दॅट इज पर्चेस ऑफ मशिनरी बाय इश्यू ऑफ शेअर्स, रिपेमेंट ऑफ क्रेडिटर. सो दिस इज द ड्रॉबॅक ऑफ दॅट दिस फंड फ्लो स्टेटमेंट. ओके, म्हणजे यात काय केलेलं आहे की एक ड्रॉबॅक काय दिला आहे, की यामध्ये कोणत्या गोष्टीचा विचार केला जात नाही, तर यामध्ये परचेस ऑफ मशिनरी बाय इश्यू ऑफ शेअर्स, शेअर्स इश्यू करून एखादी मशिनरी खरेदी केली, याचा विचार केला नाही आणि त्याचा अफेक्ट वर्किंग कॅपिटलवरती होत नाही. त्याचबरोबर क्रेडिटरचे पैसे दिले तर त्याचासुद्धा इम्पॅक्ट इथं होत नाही, हे सांगितले. तर हे दोन महत्त्वाचे पॉईंट आहेत की क्रेडिटर पेड केले असतील तरी त्याला आपण ॲप्लिकेशन असं म्हणणार नाही, लक्षात आलं? किंवा मशिनरी खरेदी केली शेअर्सने तरी ते इथं विचारात घेणार नाही, हे एक इथं महत्त्वाचं आहे. फंड फ्लो किंवा फ्लो ऑफ फंड म्हणजे काय, इथं आपल्याला अभ्यासायचं आहे. सो फ्लो ऑफ फंड मीन्स इट मीन्स मुवमेंट ऑफ फंड, दॅट इज इनकमिंग ऑफ फंड. इनकमिंग ऑफ फंड मीन्स इनफ्लो ऑफ फंड. ओके, सोर्सेस ऑफ फंड फ्रॉम डिफरंट सोर्सेस अँड देअर आउटगोईंग. आउटगोईंग मीन्स ॲप्लिकेशन, युटिलायझेशन ऑफ दॅट फंड. फॉर एक्झाम्पल, यूज फॉर डिफरंट पर्पजेस सच ॲज परचेस ऑफ ॲसेट्स ऑर रिपेमेंट ऑफ लायबिलिटीज एक्सेट्रा. सो हिअर रिपेमेंट ऑफ लायबिलिटी डज नॉट इन्क्लूड क्रेडिटर्स. ओके, बिकॉज वी ऑलरेडी डिस्कस द ड्रॉबॅक ऑफ दिस स्टेटमेंट. ओके, सो रिपेमेंट ऑफ क्रेडिटर्स शुड नॉट बी टेकन इन टू कन्सिडरेशन, बट other liability should be taken into consideration. So purchase of fixed assets, purchase of assets or repayment of liabilities etc. means outgoing of fund, means application of fund. And flow of fund affect changes in the amount of fund, that is working capital. So flow of fund effects the changes in the amount of funds. म्हणजे फंड जो काही असेल, जो काही फंड येणार आहे त्याचा इफेक्ट कशा होणार आहे, चेंजेस जी काही अमाऊंट आहे किंवा जो काही फंड आहे म्हणजेच वर्किंग कॅपिटल आहे त्याच्यावरती त्याचा इम्पॅक्ट होणार आहे, एक या फंड फ्लो किंवा फ्लो ऑफ फंडमध्ये आपण अभ्यासलेला आहे. ओके ओके, आता आपण इथं अभ्यासणार आहे ते इनफ्लो ऑफ फंड ऑर सोर्सेस ऑफ फंड. इनफ्लो मीन्स सोर्सेस ऑफ फंड. ओके, द वे ऑफ फंड कलेक्टेड बाय द ऑर्गनायझेशन, इट इज नोन ॲज इनफ्लो ऑफ फंड, सोर्सेस ऑफ फंड. ओके, सो इनफ्लो ऑफ फंड मीन्स इफ ए बिझनेस ट्रान्झॅक्शन्स रिझल्ट इन इन्क्रीज इन द फंड, दॅट इज इन्क्रीज इन द वर्किंग कॅपिटल, इट इज ॲन इनफ्लो ऑफ फंड ऑर सोर्स ऑफ फंड. फॉर एक्झाम्पल, सेल ऑफ फिक्स्ड ॲसेट्स रिझल्ट इन इन्क्रीज इन कॅश. ओके, सो इट इज अ इनफ्लो, इट इज अ सोर्स ऑफ फंड दॅट इन्क्रीजेस द वर्किंग कॅपिटल ऑफ द ऑर्गनायझेशन. इन्क्रीज इन वर्किंग कॅपिटल अँड हेन्स इट इज ॲन इनफ्लो ऑर सोर्सेस ऑफ फंड. सो सोर्सेस ऑफ फंड म्हणजे काय, की बिझनेस ट्रान्झॅक्शन्स करून तुमचा जो काही फंड वाढेल त्याला आपण वर्किंग कॅपिटल म्हणतो. मग यामध्ये इनफ्लो किंवा सोर्सेस कशाला म्हणायचं, तर तुम्ही एखादी फिक्स्ड ॲसेट्स
विकली आणि फिक्स्ड ॲसेट्स विकल्यामुळे काय होणार आहे, कॅश येणार आहे. ओके, कॅश बिझनेसमध्ये येणार आहे. ओके, कॅश आली म्हणजेच तुमचं वर्किंग कॅपिटल काय झालेलं आहे, वाढलेलं आहे. त्यालाच आपण काय म्हणतो, इनफ्लो किंवा सोर्स ऑफ फंड असं देखील म्हणतो. त्याच्यानंतर आउटफ्लो ऑफ फंड ऑर ॲप्लिकेशन ऑफ फंड म्हणजे काय तर बघणार आहे. म्हणजे आता आउटफ्लो म्हणजे काय तर दोज फंड विच इज इन्क्रीज्ड वर्किंग कॅपिटल. ओके, दोज फंड विच इन्क्रीज्ड वर्किंग कॅपिटल आर नोन ॲज इनफ्लो अँड दोज फंड डिक्रीज द वर्किंग कॅपिटल. ओके, इट मीन्स ॲप्लिकेशन ऑफ फंड, दोज फंड विच इज युटिलाइज्ड फॉर द बिझनेस पर्पज इट इज नोन ॲज ॲप्लिकेशन ऑफ फंड ऑर आउटफ्लो ऑफ फंड. वेन ए बिझनेस ट्रान्झॅक्शन रिड्यूस द वर्किंग कॅपिटल. ओके, सो दोज बिझनेस ट्रान्झॅक्शन्स रिड्यूस द वर्किंग कॅपिटल, इट इज सेड टू बी अन आउटफ्लो ऑर ॲप्लिकेशन ऑफ फंड. ओके, इट इज सेड टू बी अन आउटफ्लो ऑर ॲप्लिकेशन ऑफ फंड. फॉर एक्झाम्पल, रिपेमेंट ऑफ डिबेंचर्स, सिन्स दिस ट्रान्झॅक्शन रिझल्ट्स इन रिडक्शन ऑफ कॅश. ओके, सो अल्टिमेटली इम्पॅक्ट इज दॅट इट रिड्यूसेस द कॅश ऑफ द बिझनेस. कॅश मीन्स फंड. ओके, वी ऑलरेडी डिस्कस फंड, मीनिंग ऑफ फंड. मीनिंग ऑफ फंड मीन्स, फंड मीन्स ए कॅश. ओके, सो इट डिक्रीजेस द कॅश, सो इट इज कॉल्ड ॲप्लिकेशन ऑफ फंड. ओके, म्हणजे ज्या बिझनेस ट्रान्झॅक्शनमुळे वर्किंग कॅपिटल काय होत आहे, कमी होत आहे, त्याला काय म्हटलं जातं, आउटफ्लो किंवा ॲप्लिकेशन ऑफ फंड म्हटलं. यामध्ये उदाहरण दिलेलं आहे, आपण ते उदाहरण पाहिलेलं सुद्धा आहे की डिबेंचरचं रिपेमेंट केलं. समजा डिबेंचरचं रिपेमेंट केलं तर त्याचा इम्पॅक्ट काय होतो आहे याचा विचार करा. काय होतो आहे तर ज्यावेळेस आपण डिबेंचरचं रिपेमेंट करू त्यावेळेस बिझनेसमधून काय जाणार आहे, कॅश जाणार आहे. कॅश म्हणजेच काय आहे, फंड आहे. फंड काय करतो आहे आपण, युटिलाइज करतो आहे, ॲप्लाइड करतो आहे किंवा ॲप्लिकेशन करतो आहे. ओके, म्हणजेच काय होतं आहे तर वर्किंग कॅपिटल कमी होतं आहे. याला म्हटलं जातं ॲप्लिकेशन ऑफ फंड किंवा आउटफ्लो ऑफ फंड असं म्हटलं जातं. ओके, तर यामध्ये आपण आज काय काय पाहिलेलं आहे तर बघा, मीनिंग ऑफ फंड फ्लो स्टेटमेंट. ओके, म्हणजे इंट्रोडक्टरी पार्ट आपण पाहिला, फंड फ्लो स्टेटमेंट म्हणजे काय, का ते प्रिपेअर करण्यासाठी केलं जातं, गरजेचं का आहे. ओके, की यामध्ये चेंजेस इन वर्किंग कॅपिटल काय आहेत. ओके, त्याचबरोबर सोर्सेस आणि ॲप्लिकेशन ऑफ फंड काय आहे हे एक बघितलं जातं. त्याचबरोबर जो काही फंड आहे तो चांगल्या पद्धतीत युटिलाइज केलेला आहे की नाही ऑर्गनायझेशननं हे एक यात बघितलं जातं. त्याच्यानंतर मिनिंग आपण पाहिलं फंडचं, तर तीन म्हणजे फंडचं तीन कॅटेगरीमध्ये मिनिंग सांगितलेलं आहे. नॅरो सेन्समध्ये फंड म्हणजे कॅश. ओके, आणि त्या कॅशसाठी आपण काय प्रिपेअर करत असतो, कॅश फ्लो स्टेटमेंट. मग यामध्ये किती कॅश आली, किती कॅश गेली एवढंच रेकॉर्ड केलं जातं, त्याला म्हटलं जातं कॅश फ्लो स्टेटमेंट. त्यानंतर दुसरी कन्सेप्ट आपण पाहिली की त्यामध्ये फायनान्शियल पोझिशन जी बिझनेसची आहे त्यामध्ये कॅश रिसिप्ट किंवा कॅश पेमेंट काही इन्क्ल्यूड होत नाही. म्हणजे त्यामध्ये काय होतं तर फक्त टर्म फंड, दॅट इज क्रेडिट परचेस ऑफ फर्निचर ऑर इश्यू ऑफ शेअर्स फॉर परचेस ऑफ गुड्स, या सर्वांचं इन्वॉल्वमेंट होतं, त्याला म्हटलं जातं फंड. ओके, म्हणजे क्रेडिट परचेस असेल, त्याचबरोबर शेअर इश्यू करून माल खरेदी केला असेल, तर त्या सर्वांचं इन्क्लूड हे दुसऱ्या कन्सेप्टमध्ये होतं, त्याला म्हटलं तर फंड. तिसरी कन्सेप्ट आपण पाहिली ती म्हणजे टोटल ॲसेट्स आणि टोटल लायबिलिटी. ओके, टोटल ॲसेट्स म्हणजे तुमचं काय असणार आहे, फंड असणार आहे. तुमची टोटल लायबिलिटी म्हणजे काय असणार आहे, तुमचा फंड असणार आहे. हे एक त्यामध्ये पाहिलं. त्याच्यानंतर फ्लो ऑफ फंड पाहिला. फ्लो ऑफ फंड म्हणजे काय तर इनफ्लो ऑफ फंड, इनकमिंग ऑफ फंड्स. ओके,
मग इनकमिंग ऑफ फंड मध्ये काय काय येतं तर ते आपण तिथं पाहिलं. त्यानंतर आपण इनफ्लो ऑफ फंड्स पाहिला. ओके, फ्लो ऑफ फंडमध्ये इनफ्लो आणि आउटफ्लो ऑफ फंड हे दोन प्रकार आहेत, हे आपण त्यात पाहिले. इनफ्लो म्हणजे काय तर ते सुद्धा अभ्यासलं. इनफ्लो म्हणजे बिझनेसमध्ये येणारा फंड, आउटफ्लो म्हणजे बिझनेसमधून गेलेला फंड म्हणजे बिझनेससाठीच. ओके, इनफ्लो ऑफ फंड म्हणजे काय, बिझनेस ट्रान्झॅक्शन करून आलेला फंड, आणि आउटफ्लो ऑफ फंड म्हणजे काय तर बिझनेस ट्रान्झॅक्शन करून बिझनेस ट्रान्झॅक्शनसाठी जो काय फंड कमी झाला असेल त्याला आउटफ्लो ऑफ फंड असं म्हटलं जातं. आता राहिलेला पार्ट आहे तो इम्पॉर्टंट आहे. ओके, इम्पॉर्टंट ऑफ फंड फ्लो स्टेटमेंट यामध्ये आपण बघणार आहे. त्याच्यानंतर रेव्हेन्यू आयटम कोणकोणते आहेत, त्याच्या जर्नल एंट्रीज कशा होतात हे इथं बघणार आहे, आणि त्याच्यानंतर आपण फॉर्मॅटकडे येणार आहे. ओके, सो इन आवर नेक्स्ट लेक्चर वी आर गोइंग टू डिस्कस द इम्पॉर्टंट ऑफ फंड फ्लो स्टेटमेंट अँड द फॉर्मॅट टू प्रिपेअर फंड फ्लो स्टेटमेंट. फॉर प्रिपेअरिंग ए फंड फ्लो स्टेटमेंट फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू प्रिपेअर टू फाइंड आउट द ऑपरेटिंग ऑर फंड फ्रॉम ऑपरेशन अँड चेंजेस इन वर्किंग कॅपिटल अँड देन वी गो टू सॉल्व ए फंड फ्लो स्टेटमेंट देन वी प्रिपेअर फंड फ्लो स्टेटमेंट. सो रिमेंबर दिस थेरॉटिकल पार्ट. In our next lecture, we are going to study the important and format of fund flow statement. Okay, thank you very much.